नमस्कार. कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पनीर नगेट्स करण्यासाठी आपल्याला लागतील 4 ते 5 ब्रेडच्या स्लाइस, 200 ग्रॅम पनीर ज्याचे मी इथे 15 तुकडे करून घेतलेले आहेत, 3 मोठे चमचे कॉर्नफ्लोअर, चवीनुसार मीठ अंदाजे अर्धा चमचा आमचूर पावडर. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर याच्याऐवजी तुम्ही चाट मसालाही घेऊ शकता. 1 चमचा धणे पावडर, पाव चमचा तिखट, पाव चमचा हळद आणि तळण्यासाठी तेल. सर्वात आधी आपण पनीरला मीठ मसाले लावून छान मॅरिनेट करत ठेवूया. याच्याकरता घालूया आपण हळद, तिखट, धणे पावडर, आमचूर पावडर आणि थोडंसं मीठ अंदाजे अर्धा चमचा. आता हे पनीर या मीठ मसाल्यात चांगलं मिक्स करून घ्यायचे. कोकण कन्या चॅनल सबस्क्राइब करा आणि नवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल प्रेस करा. अगदी हळूवार हाताने करून घ्या म्हणजे पनीरचे तुकडे झाले नाही पाहिजेत. आपण मीठ आणि मसाले या पनीरला छान लावून घेतलेले आहेत. यामुळे काय होतं, पनीरला मीठ मसाले लागल्यामुळे छान अशी चव येते. आता हे मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण ब्रेड क्रम्स करून घेऊया. मी एका पॅनमध्ये या स्लाइस ब्रेडचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवलेली आहे. आता हे तुकडे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. हे ब्रेडचे तुकडे जवळपास 10 ते 12 मिनिटं आपण मीडियम फ्लेमवर परतून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि यांना थोडा वेळ गार होऊ देऊया. गार झालेले ब्रेडचे तुकडे मिक्सरच्या भांड्यातून 4 ते 5 वेळाला चालू बंद मिक्सर असा करून त्याची अशी पावडर करून घ्यायची आहे. ही पावडर अगदी बारीक न करता अशी सरसरीत ठेवायची आहे. आपलं घरगुती ब्रेड क्रम्ब आता तयार आहे. इथे आपण 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची स्लरी करून घ्यायची आहे. तुम्हाला ही रेसिपी पाहताना मजा येत असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा. 3 चमचे कॉर्नफ्लोअरसाठी आपण 3 चमचे पाणी घातलेलं आहे. हे छान अगदी मिक्स करून घेऊया. चला आता आपण नगेट्स करायला सुरुवात करूया. आता मॅरिनेट केलेले हे पनीरचे तुकडे आपण ह्या कॉर्नफ्लोअरच्या स्लरीत घालायचे आहेत. त्याला छान असं बुडवून घ्यायचं आणि त्याला ब्रेड क्रम्बमध्ये छान असं घोळवून घ्यायचं. सगळ्या बाजूने छान लागले पाहिजे. याच पद्धतीने आपण हे बाकीचे तुकडेही करून घेऊया. हे आपण कॉर्नफ्लोअरच्या स्लरीत बुडवून मग ब्रेड क्रम्बमध्ये घालून हा असा पहिला कोट दिलेला आहे. आता हीच कृती आपल्याला परत करायची आहे म्हणजे ह्याला दुसरा कोट द्यायचा आहे. परत आपल्याला हे कॉर्नफ्लोअरच्या स्लरीत बुडवायचं आहे आणि ब्रेड क्रम्बमध्ये घोळवून घ्यायचं आहे. याच्यावर ब्रेड क्रम्बचे 2 कोट आल्यामुळे हे छान अगदी कुरकुरीत होतात. आता ह्याच पद्धतीने आपण बाकीचेही करून घेऊया. आपण सगळ्या पनीर नगेट्सना हे 2 कोट करून घेतलेले आहे. हा दुसरा कोट करत असताना मी बाजूला तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता हे पनीरचे नगेट्स आपण लगेच तळून घेऊया. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम टू हाय मध्ये ठेवलेली आहे. आता आपण नगेट्स लगेच तळून घेऊया. ह्या नगेट्सना सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी झटपट होतात हे, त्यामुळे विशेष लक्ष द्यायचे. आपल्या नगेट्सना छान हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया.
आता ह्याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले नगेट्सही तळून घेऊया. तेलही छान तापलेलं आहे, त्यामुळे विशेष लक्ष द्या. ह्या नगेट्सनाही छान सोनेरी रंग आलेला आहे. आता हेही आपण काढून घेऊया आणि गॅस करूया बंद. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून लगेच सांगा. धन्यवाद.